वेटर? नाही, हॅरी पॉटर. मग इथे काय करताय? झाडू शोधतो, उडाच आहे ना मला. मला सांगा हे टेबल खाली आहे का? नाही, हवेत आहे ते. हवेत आहे? मग जाम कॉन्फिडन्स वाले टेबल आहे आमच्या इथचे, स्वतःच्या जीवावर उडतात ते. नाही नाही, मला असं विचारायचं होतं की हे टेबल एंगेज आहे का? हा, मग पुढच्या महिन्यात साखरपुडा आहे त्याचा. चांगली तारीख भेटली तर लग्न पण करणार आहे तो. ओ, या टेबलवर कुणी बसलंय का? पागल आहे का बे? टेबलवर बसायला काय फुलदाणी आहे का ते? खुर्च्या कशाला ठेवला? टेडी बिअर ठेवाले? मग तेच विचारतोय मी, खुर्चीवर कोण बसलाय का? हा, कोण? माशी. हा, मग उडवा तिला. ते काय पतंग आहे उडवाले? अहो म्हणजे झाडा तिला. हा, असं सांग ना मग. मग ए, नालायक माशाई, अकल नाही तुला? वेटर?